Hello, dear student friends. Dr. Bapuji Salunkhe Institute of Engineering and Technology, Kolhapur, welcomes you all to e-learning platform. This is Science and Humanities Department. Myself, Mr. Sudarshan Dinkar Mahadik. The course which we are learning is Basic Science Physics. We are studying Unit 1, which is Units and Measurements. Under the unit, Units and Measurement, the topic which we are going to learn today is Dimensions. Learning Outcomes. लर्निंग आउटकम्स म्हणजे डायमेन्शन हा टॉपिक शिकल्यानंतर कोणते कोणते आउटकम्स विद्यार्थ्यांमध्ये डेव्हलप झाले पाहिजे. फर्स्ट इज explain the concept of unit and measurement, and second is determine the dimensions of a given physical quantity. म्हणजे तुम्हाला दिलेल्या फिजिकल क्वांटिटीचे डायमेन्शन्स हे तुम्हाला शोधून काढता आले पाहिजेत. डायमेन्शन आपला आजचा टॉपिक आहे डायमेन्शन. पाहू आपण डायमेन्शनची व्याख्या म्हणजे डेफिनेशन काय आहे. The dimension of a physical quantity is the powers to which the fundamental units must be raised to represent the given physical quantity. विद्यार्थी मित्रांनो, फिजिक्स शिकत असताना नेहमी एक गोष्ट, एक टीप तुम्ही ध्यानात घ्या. कोणत्याही कन्सेप्टचा, आता उदाहरणार्थ इथं आपण डायमेन्शन कन्सेप्ट घेत आहोत, कोणत्याही कन्सेप्टची व्याख्या डेफिनेशन समजून घेत असताना तुम्ही एकदम ती व्याख्या समजून घेण्याचा प्रयत्न करू नका. सुरुवातीला तुम्ही ती सेगमेंट म्हणजे तुटक अशा पद्धतीने ती व्याख्या समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि त्यानंतर तिचा एकत्रित अर्थ तुम्ही काढा, असा मी सल्ला तुम्हाला देईन. आता डायमेन्शन्सच्या व्याख्येसंदर्भातच बघा. द डायमेन्शन ऑफ अ फिजिकल क्वांटिटी इज म्हणजे काय, एखाद्या फिजिकल क्वांटिटीचं डायमेन्शन म्हणजे, तुम्हाला माहिती आहे असंख्य फिजिकल क्वांटिटी आहेत, आपण आधीच्या लेक्चर्समध्ये पाहिलेलं आहे. त्या म्हणजे डायमेन्शन हे फिजिकल क्वांटिटीचं असतं. कोणती फिजिकल क्वांटिटी म्हणजे त्याच्यामध्ये लेंथ असेल, मास असेल, टेम्परेचर असेल, वेलॉसिटी, ॲक्सेलरेशन, फोर्स, व्हॉल्यूम, डेन्सिटी, ह्या फिजिकल क्वांटिटी आहेत. त्यांचं डायमेन्शन, त्या फिजिकल क्वांटिटीचं डायमेन्शन म्हणजे काय, the powers to which the fundamental units must be raised to represent the given physical quantity. त्या फिजिकल क्वांटिटीचं डायमेन्शन म्हणजे काय, तर ती फिजिकल क्वांटिटी रिप्रेझेंट करण्यासाठी म्हणजे दर्शविण्यासाठी तिच्यामध्ये अंतर्भूत असणारे जेवढे फंडामेंटल युनिट्स आहेत त्यांच्या पॉवर्स किती आणि कशा प्रकारच्या असल्या पाहिजेत हे दर्शवणारी टर्म म्हणजे डायमेन्शन. बघा, मी परत एकदा सांगतो, एखाद्या फिजिकल क्वांटिटीचं डायमेन्शन म्हणजे ती फिजिकल क्वांटिटी रिप्रेझेंट करण्यासाठी म्हणजे दाखविण्यासाठी त्या फिजिकल क्वांटिटीमध्ये कोणकोणते फंडामेंटल युनिट्स येतात आणि त्यांच्या पॉवर्स कशा पद्धतीनं असल्या पाहिजेत हे दर्शवणे. आपण एक्झाम्पल वाईज जसे पुढे जाऊ तसे तुम्हाला समजून येईल की डायमेन्शन म्हणजे काय. डायमेन्शनल फॉर्म्युला. पुन्हा एकदा डायमेन्शनल फॉर्म्युल्याची व्याख्या पहा इथं. द डायमेन्शनल फॉर्म्युला ऑफ अ फिजिकल क्वांटिटी इज an expression which shows how and which fundamental quantities contribute to the unit of that quantity. जसं मी तुम्हाला म्हणालो की व्याख्या ही एकदम समजून घेण्याचा प्रयत्न करू नका, तर तुम्ही ती तुटक पद्धतीनं आधी जाणून घेण्याचा प्रयत्न करा, मग तुम्हाला त्याचा एकत्रित अर्थ लागेल. मी ही व्याख्या इथं रिप्रेझेंट करत असतानाही तुम्ही पहा त्या पद्धतीने केले. बघा, द डायमेन्शनल फॉर्म्युला ऑफ अ फिजिकल क्वांटिटी. डायमेन्शनल फॉर्म्युला कुणाचा असतो, फिजिकल क्वांटिटीचा. म्हणजे जसं मग अशी म्हणालो, वेलॉसिटी, डेन्सिटी, ॲक्सेलरेशन, असंख्य फिजिकल क्वांटिटी आहेत. इज म्हणजे काय, डायमेन्शनल फॉर्म्युला ऑफ अ फिजिकल क्वांटिटी इज म्हणजे काय, अन एक्सप्रेशन विच शोज, एक एक्सप्रेशन विच शोज म्हणजे जे दाखवतं
हाऊ अँड विच म्हणजे कशा आणि कोणत्या फंडामेंटल क्वांटिटीज कॉन्ट्रीब्यूट टू द युनिट ऑफ दॅट क्वांटिटी. म्हणजे काय की त्या फिजिकल क्वांटिटीचं युनिटमध्ये कोणकोणत्या फंडामेंटल क्वांटिटीज कॉन्ट्रीब्यूट करतात आणि त्या कशा पद्धतीनं करतात हे दाखविणारं एक एक्सप्रेशन म्हणजे त्या फिजिकल क्वांटिटीचा डायमेन्शनल फॉर्म्युला. म्हणजे उदाहरणार्थ पहा, समजा तुम्ही व्हेलॉसिटी ही फिजिकल क्वांटिटी घेतली तर व्हेलॉसिटी या फिजिकल क्वांटिटीचा डायमेन्शनल फॉर्म्युला म्हणजे एक असं एक्सप्रेशन जे सांगेल की व्हेलॉसिटीमध्ये कोणकोणत्या फंडामेंटल क्वांटिटीज आहेत आणि त्या कशा पद्धतीनं आहेत. म्हणजे तुम्हाला त्या फंडामेंटल त्या फिजिकल क्वांटिटीचं युनिट सांगता येईल. जसं आपण पुढे डायमेन्शनल फॉर्म्युलाचे एक्झाम्पल्स पाहू, हा मुद्दा ही डेफिनेशन तुम्हाला आणखीन स्पष्ट होईल. खूप सोपी आहे. फंडामेंटल क्वांटिटीज आर रिप्रेझेंटेड बाय कॅपिटल लेटर्स. डायमेन्शनल फॉर्म्युलामध्ये आपण सांगितलं की फंडामेंटल क्वांटिटीज असतात ज्या कॉन्ट्रीब्यूट करत असतात त्या एक्सप्रेशनमध्ये त्या कॅपिटल लेटर्सनी दर्शवल्या असतात. उदाहरणार्थ लेंथ असेल तर कॅपिटल एल, मास असेल तर कॅपिटल एम, टाईम असेल तर कॅपिटल टी, इलेक्ट्रिक करंट असेल कॅपिटल आय, लुमिनस इंटेन्सिटी असेल कॅपिटल सी, इट्सेट्रा. Dimensional formula is obtained by using the powers of these capital letters within a square bracket. Dimensional formula हा obtained म्हणजे मिळवला जातो using the powers of these capital letters within a square bracket. एका स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये ही कॅपिटल लेटर्स म्हणजे कोणती एल, एम, टी, आय, सी ही लेटर्स एका स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये त्यांच्या पॉवर सहित लिहिली जातात. त्याला आपण डायमेन्शनल फॉर्म्युला असं म्हणतो. तशा पद्धतीने तो डायमेन्शनल फॉर्म्युला मिळवला जातो. आता आपण प्रत्यक्ष एक्झाम्पलच्या थ्रूच पाहू की कशा पद्धतीने डायमेन्शनल फॉर्म्युला मिळवला जातो. हाऊ टू ऑब्टेन अ डायमेन्शनल फॉर्म्युला. हाऊ टू ऑब्टेन द डायमेन्शनल फॉर्म्युला. फॉर एक्झाम्पल, आता फर्स्ट एक्झाम्पल, लेट अस ऑब्टेन द डायमेन्शनल फॉर्म्युला फॉर अ फिजिकल क्वांटिटी एरिया. एरिया या फिजिकल क्वांटिटीसाठी आपल्याला डायमेन्शनल फॉर्म्युला शोधून काढायचा आहे. एकदम सिंपल आहे. लेट्स गो. बघा, सुरुवातीला तुम्हाला काय माहीत पाहिजे तर एरियाचा सिंपल फॉर्म्युला काय आहे. एरिया इज इक्वल टू लेंथ इंटू ब्रेड्थ. ओके, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. मग एरिया इज इक्वल टू लेंथ इंटू ब्रेड्थ म्हणजे सुद्धा अखेर एक लांबीच आहे, एक अंतरच आहे, बरोबर. म्हणजे त्याला आपण लेंथच आहे असंही म्हणू शकतो. म्हणजे ब्रेड्थ ही शेवटी जर कुठली फंडामेंटल क्वांटिटी बघायला गेलं तर ती एक लेंथच आहे. म्हणजेच एरिया इज इक्वल टू लेंथ इंटू लेंथ. मग एरिया इज इक्वल टू कॅपिटल एल इंटू कॅपिटल एल. का तर आपण पाहिलेलं आहे की लेंथ जर असेल तर ती कशानं दर्शवलेली असते, कॅपिटल एलने ती दर्शवलेली असते. म्हणून आपण या ठिकाणी एरिया इज इक्वल टू एल इंटू एल अशा पद्धतीनं लिहिलेलं आहे. दॅट इज युनिट ऑफ एरिया इज कॉन्ट्रीब्युटेड बाय एल स्क्वेअर. कारण का एल इंटू एल इज एल स्क्वेअर. मग पहा आपण याचा डायमेन्शनल फॉर्म्युला कशा पद्धतीने लिहू शकतो. देअरफॉर द डायमेन्शन ऑफ एरिया इज, बघा डायमेन्शन किंवा डायमेन्शनल फॉर्म्युला ऑफ द एरिया इज स्क्वेअर ब्रॅकेट एल रेज टू 2 इथं आलेलं आहे पहा. एल रेज टू 2. मास आहे का, नाही, एम रेज टू 0. एरियामध्ये टाईम आहे का, नाही, म्हणजे टी रेज टू 0. स्क्वेअर ब्रॅकेट एल रेज टू 2, एम रेज टू 0, टी रेज टू 0, square bracket complete is a dimensional formula for area, or you can simply put in square bracket L raised to 2 square bracket complete is a dimensional formula of for a area. आता याच्यावरून आपण एरियाचं एसआय युनिट काय येतं पाहू. एसआय युनिट ऑफ एरिया इज मीटर स्क्वेअर. का तर इथं लेंथ आहे ना एल, मग लेंथचं युनिट काय आहे मीटर, मीटरचा स्क्वेअर, मीटर स्क्वेअर. बघा काय आहे डायमेन्शनल फॉर्म्युला आणि एसआय युनिट.
अशा पद्धतीनं आपण आणखी काही एक्झाम्पल घेतल्यानंतर तुम्हाला कळून येईल की डायमेन्शनल फॉर्म्युला कशा पद्धतीने ऑब्टेन करतात. लेट अस गो टुवर्ड आवर नेक्स्ट एक्झाम्पल. Our next example is, let us obtain the dimensional formula for a physical quantity volume. Let us go. पुन्हा एकदा व्हॉल्यूमची तुम्हाला फॉर्म्युला माहिती पाहिजे, जो तुम्हाला सर्वांना माहिती आहे. खूप सोपा फॉर्म्युला आहे. काय फॉर्म्युला आहे व्हॉल्यूमचा? व्हॉल्यूम इज इक्वल टू लेंथ इंटू ब्रेड्थ इंटू हाईट. दिस इज अ व्हेरी सिम्पल फॉर्म्युला ऑफ व्हॉल्यूम विच यू ऑल हॅव स्टडीड. That is, volume is equal to length into length into length. का? कारण फंडामेंटल क्वांटिटीमध्ये तुम्ही बघायला गेलात तर ब्रेड्थ म्हणजे कशानं रिप्रेझेंट करणार तुम्ही? ते लेंथनंच. आणि हाईट तीही कशानं रिप्रेझेंट करणार? लेंथनं. कारण ब्रेड्थ आणि हाईट ह्या शेवटी कुठलीही अंतरच आहेत ना, ती कुठलीही लांबीच आहे. त्यामुळं लेंथ इंटू लेंथ इंटू लेंथ. व्हॉल्यूम इज इक्वल टू कॅपिटल एल into capital L into capital L. Unit of volume is contributed by L cube. कारण तुम्ही आता इथं पाहिलं, इट इज व्हेरी सिम्पल. लेंथ इंटू लेंथ इंटू लेंथ, देअरफॉर L क्यूब. आता पाहू आपण ह्याचं डायमेन्शनल फॉर्म्युला कसं होतं. कॅन यू प्रेडिक्ट? इट इज व्हेरी सिम्पल. राईट. देअरफॉर डायमेन्शन ऑफ व्हॉल्यूम इज, और डायमेन्शनल फॉर्म्युला ऑफ व्हॉल्यूम इज हाऊ the fundamental quantities have contributed in dimensional formula. It is square bracket L raised to 3. It is very simple. L raised to 3. मासचा इफेक्ट आहे का व्हॉल्यूममध्ये? नाही, म्हणजे m raised to 0. टाईमचा इफेक्ट आहे का? नाही, म्हणजे t raised to 0. और सिम्पली स्क्वेअर ब्रॅकेट L raised to 3. दिस इज अ डायमेन्शनल फॉर्म्युला फॉर व्हॉल्यूम. मग याच्यावरून आपल्याला सांगायचं आहे की व्हॉल्यूमचं SI युनिट काय येईल? SI युनिट ऑफ व्हॉल्यूम इज m raised to 3. हाऊ कम? कसं आलं हे? सिम्पल आहे. बघा हा फॉर्म्युला. L raised to 3. L म्हणजे लेंथ. L मीन्स लेंथ. लेंथचं युनिट काय आहे? मीटर. मीटर raised to क्यूब. सिम्पल. लेट अस टेक नेक्स्ट एक्झाम्पल. आवर नेक्स्ट एक्झाम्पल इज अबाउट, let us obtain the dimensional formula for a physical quantity velocity. लेट्स गो. पुन्हा एकदा तुम्हाला व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला माहिती हवा. व्हेलॉसिटी इज इक्वल टू डिस्प्लेसमेंट अपॉन टाईम. बघा, व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला तुम्हाला माहीत आहे. हेन्स व्हेलॉसिटी इज इक्वल टू लेंथ अपॉन टाईम. कारण का? तर डिस्प्लेसमेंट जी आहे ती सुद्धा शेवटी एक लेंथच आहे ना, विस्थापन असं तुम्ही म्हणता त्याला मराठीमध्ये. डिस्प्लेसमेंट ही शेवटी एक लेंथच असते. म्हणजेच व्हेलॉसिटी इक्वल टू लेंथ अपॉन टाईम असं आपण म्हणू शकतो. पुन्हा एकदा पहा, व्हेलॉसिटी इज इक्वल टू लेंथ अपॉन टाईम. देअरफॉर युनिट ऑफ व्हेलॉसिटी इज कॉन्ट्रीब्युटेड बाय L अपॉन T, लेंथ अपॉन टाईम. बघा याचा डायमेन्शनल फॉर्म्युला. देअरफॉर डायमेन्शन ऑफ व्हेलॉसिटी इज स्क्वेअर ब्रॅकेट L आहे का? आहे. L raised to 1. मास आहे का? हॅज मास कॉन्ट्रीब्युटेड इन द व्हेलॉसिटी? नो. देअरफॉर m raised to 0. मास नाही आहे, वस्तुमान नाही आहे. m raised to 0. टी आहे का? टाईम आहे का? आहे. पण टाईम कुठं आहे? डिनॉमिनेटरमध्ये आहे, म्हणजे छेदामध्ये आहे. म्हणजेच टी आहे पण रेज टू -1. का -1 का लिहिलं आपण इथं? कारण की टी हे छेदामध्ये अंशामध्ये आहे, तर आपण सिम्पली 1 लिहिलं इथं. पण ते छेदामध्ये असल्यामुळं टी रेज टू -1 असं आपण इथं लिहिलेलं आहे. कारण मायनस का तिथं लिहिलं हे तुम्हाला समजलं पाहिजे. स्क्वेअर ब्रॅकेट कंप्लीट. और सिम्पली स्क्वेअर ब्रॅकेट L टी रेज टू -1 इज अ डायमेन्शनल फॉर्म्युला फॉर अ व्हेलॉसिटी. याच्यावरून आपण पाहू की SI युनिट ऑफ व्हेलॉसिटी काय आहे. द SI युनिट ऑफ व्हेलॉसिटी इज मीटर पर सेकंद. हाऊ कम? हे कसं आलं तर पहा, L म्हणजे लेंथ म्हणजे मीटर त्याचं युनिट, टी रेज टू -1 म्हणजे छेदामध्ये टाईमचं युनिट म्हणजे पर सेकंद, कारण टाईमचं युनिट काय? सेकंद. मीटर पर सेकंद. ओके, हॅव यू गॉट इट? इट्स व्हेरी सिम्पल. नेक्स्ट एक्झाम्पल पाहू आपण. लेट अस ऑब्टेन द डायमेन्शनल फॉर्म्युला फॉर अ फिजिकल क्वांटिटी ॲक्सेलरेशन. पुन्हा एकदा ॲक्सेलरेशनचं फॉर्म्युला तुम्हाला माहिती हवा. काय आहे ॲक्सेलरेशनचा फॉर्म्युला? तर
व्हेलॉसिटी अपॉन टाईम. परत ॲक्सेलरेशन इज इक्वल टू काय, व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला काय तर लेंथ अपॉन टाईम डिवायडेड बाय टाईम. बघा मी काय केलं आहे, सिम्पली ह्या स्टेपमध्ये आहे असं ठेवलेलं आहे सगळं, फक्त व्हेलॉसिटीचा जो फॉर्म्युला आहे तो इथं लिहिलेला आहे. देअरफॉर परत पुढं ॲक्सेलरेशन इज इक्वल टू लेंथ अपॉन टाईमचा स्क्वेअर, बरोबर ना, लेंथ डिवायडेड बाय टाईम इंटू टाईम होणार म्हणजे टाईमचा स्क्वेअर. अँड ॲक्सेलरेशन इज इक्वल टू एल अपॉन टी स्क्वेअर. इट इज व्हेरी सिम्पल, कारण लेंथसाठी आपण पुट करतो कॅपिटल एल आणि टाईमसाठी कॅपिटल टी, टी स्क्वेअर. देअरफॉर युनिट ऑफ ॲक्सेलरेशन इज कॉन्ट्रीब्युटेड बाय एल अपॉन टी स्क्वेअर. खूप सिम्पल आहे. मग ह्याच्यावरून तुम्ही त्याचा डायमेन्शनल फॉर्म्युला इझी लिहू शकता. पहा एल आहे का, ओके आहे, स्क्वेअर ब्रॅकेट एल रेज टू 1 बिकॉज इथं दिलेलं आहे आपण एल रेज टू 1, एम रेज टू 0 का, कारण इथं मास नाहीच आहे, त्यामुळे मासचा इफेक्ट आहे का, नाही. टी रेज टू -2, -2 आपण का लिहिलं, कारण टी हे डिनॉमिनेटरमध्ये आहे, छेदामध्ये आहे म्हणून, आणि त्याची पॉवर किती आहे 2, म्हणजेच टी रेज टू -2 ब्रॅकेट कम्प्लीट. और सिम्पली ब्रॅकेट एल टी रेज टू -2 ब्रॅकेट कम्प्लीट इज अ डायमेन्शनल फॉर्म्युला फॉर ॲक्सेलरेशन. या डायमेन्शनल फॉर्म्युलावरून आपण एस आय युनिट काढू ॲक्सेलरेशनचं. एस आय युनिट ऑफ ॲक्सेलरेशन इज बघा एल लेंथचं युनिट मास, टी रेज टू -2 म्हणजे टी टाईमचं जे युनिट असणार आहे ते छेदामध्ये असणार आहे, टी पर सेकंड, टाईमचं युनिट आहे सेकंद, पण सेकंदचा स्क्वेअर आहे इथं, त्यामुळे स्क्वेअर. एस आय युनिट ऑफ ॲक्सेलरेशन इज मीटर पर सेकंड स्क्वेअर. ओके. And our last example that we are explaining, let us obtain the dimensional formula for a physical quantity force. Once again तुम्हाला माहित पाहिजे की फोर्सचं फॉर्म्युला काय आहे. बघा फोर्स इज इक्वल टू मास इंटू ॲक्सेलरेशन. आता पहा देअरफॉर मास इज इक्वल टू फोर्स इज इक्वल टू मास इंटू ॲक्सेलरेशनचा फॉर्म्युला काय आहे, वेलॉसिटी अपॉन टाईम. हे आपण पाहिलेलं आहे मागील एक्झाम्पल्समध्ये. देअरफॉर फोर्स इज इक्वल टू मास इंटू परत व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला काय आहे, लेंथ अपॉन टाईम डिवायडेड बाय धिस टाईम ॲज इट इज हिअर. देअरफॉर फोर्स इज इक्वल टू mass into length divided by time square, because this times gets multiplied by this time and it becomes time squared. Therefore force is equal to mass into capital L divided by T squared. So unit of a force is contributed by mLT square. Therefore dimension of a force is L raised to 1. M आहे का, yes, M is also here. Therefore M raised to 1 and T raised to -2. आता इथं T raised to -2 का लिहिलं हे तुमच्या ध्यानात आलं असेल, आपण हे एक्सप्लेन केलेलं आहे. कारण टाईम हे डिनॉमिनेटरमध्ये आहे आणि त्याची पॉवर किती आहे तिथं 2, म्हणजेच इथं काय येणार T raised to -2 और सिम्पली स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये एल एम टी रेज टू -2 स्क्वेअर ब्रॅकेट कंप्लीट इज अ डायमेन्शनल फॉर्म्युला फॉर अ फोर्स. देअरफॉर एसआय युनिट ऑफ फोर्स इज बघा लेंथचं युनिट काय आहे मीटर, मासचं युनिट काय आहे किलोग्रॅम. ओके, ह्या दोन न्यूमरेटरमधल्या टर्म आहेत लिहिलं किलोग्रॅम मीटर पर डिनॉमिनेटरमध्ये कुठली टर्म होती टी स्क्वेअर, म्हणून इथं काय सेकंड स्क्वेअर. और किलोग्रॅम मीटर पर सेकंड स्क्वेअरलाच आपण न्यूटन असंही म्हणतो. समजून आलं. एस आय युनिट ऑफ फोर्स इज न्यूटन और किलोग्रॅम मीटर पर सेकंड स्क्वेअर. दीज आर मोर एक्झाम्पल्स. आतापर्यंत आपण 5 एक्झाम्पल्स एक्सप्लेन केली. तर अशा पद्धतीनं ही ती फिजिकल क्वांटिटी, तिचं युनिट अँड डायमेन्शन अशा पद्धतीनं आपण लिहिलेले आहेत. या ठिकाणी आपण व्हिडिओ पॉज करून हे बघू शकता आणि हे फाइंड आउट करण्याचा प्रयत्न करू शकता.
ही सुद्धा अशीच काही फिज क्वांटिटीज आणि त्यांची युनिट्स, त्यांचे डायमेन्शनल फॉर्म्युला आहेत. इट इज अ व्हेरी सिम्पल. आता पुन्हा एकदा तुम्ही डायमेन्शन्स अँड डायमेन्शनल फॉर्म्युलाच्या व्याख्या वाचा असं मी तुम्हाला सजेस्ट करेन. कारण त्यावेळी ही इतकी एक्झाम्पल व्यवस्थित बघितल्यानंतर तुम्हाला डायमेन्शन आणि डायमेन्शनल फॉर्म्युला यांचा आणखीन व्यवस्थित पद्धतीनं अंडरस्टँडिंग होईल. थँक्यू व्हेरी मच फ्रेंड्स.